नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। चिखलफेक प्रकरणी मंत्री नितेश राणेंना एकाच वेळी दिलासा, धक्का। डॉक्टर मारहाण रुग्णालय तोडफोड प्रकरणी गुन्हे दाखल। आणि आमदार निलेश राणेंचा आमसभेत संताप। आता पाहूया सविस्तर बातम्या। शाळांना सुट्टी पडल्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक हे सध्या सिंधुदुर्गात दाखल झालाय। त्यामुळे आता प्रत्येक तालुक्यात सीएनजी पंपावर सीएनजी भरण्यासाठी गाड्यांच्या रांगा पाहायला मिळतात। सीएनजी मुबलक उपलब्ध असला तरी गाड्यांच्या रांगा पाहायला मिळतात। तासनतास सीएनजी भरण्यासाठी पर्यटक रांगांमध्ये उभे राहिलेले पाहायला मिळतात। कोल्हापुरात शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधातील आंदोलन चिघळलं असून बिंदू चौकात पोलीस आणि आंदोलकांमध्ये मोठी झटापट झाल्याची माहिती समोर आली आहे। शिवाजी कोण होता पुस्तकाचं प्रकाशन प्रशांत आंबी यांना दिलेल्या धमकी प्रकरणी आणि वक्तव्यावरून आमदार संजय गायकवाड यांचा कोल्हापुरात तीव्र निषेध करण्यात आला। आपण सर्व गेले 4 दिवस महाराष्ट्रामध्ये काय चाललंय हे पाहतात। महाराष्ट्र जनता पाहते। एका 30 वर्षाच्या निष्पाप युवकावरती त्याला धमक्या देणारे संजय गायकवाड, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारे संजय गायकवाड, गोविंद पानसरे यांचा अपमान करणारे आणि शिवाजी कोण होता या चांगल्या पुस्तकाची बदनामी करणारे संजय गायकवाड यांच्यावरती गेले 4 दिवस झालं पोलीस जे आहेत हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या दबावापोटी कॉग्निझेबल गुन्हा दाखल करत नाहीत। म्हणून आम्ही परवा दिवशी एसपीने निवेदन दिलं, त्यांना 24 तासाची मुदत दिली की तुम्ही कॉग्निझेबल ऑफेन्स करा। जर फेसबुकवरती छोटीशी पोस्ट टाकून मोदींच्या बद्दल टाकली, फडणवीस बद्दल टाकली तर लहान मुलींना देखील इथं अटक होते, कार्यकर्त्यांना अटक होते। तर अशा वेळी 6 मिनिटं तब्बल 38 शिव्या देणारा हा संजय गायकवाड कोण लागून गेला आहे हे सरळ सरळ दिसतंय की तू मारल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं करतो। एकानं म्हणायचं चुकीचं आहे फडणवीसने आणि एकनाथ शिंदेनी, आणि संजय गायकवाड त्याच्या कार्यकर्त्यांनी चालू ठेवायचा दुग्धाभिषेक करायचा। अरे दुग्धाभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांचा करतात। संजय गायकवाड हा नालायक, हा गुंड, ओळून टाकलेला अशा पद्धतीचा हा किडा, याला तुम्ही दुग्धाभिषेक घालताय आणि याच्याबद्दल कुणाच्या वतीने करतात ते शिवसेनेच्या वतीने करतात। आणि याला आम्ही विरोध करण्यासाठी आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आज देवेंद्र फडणवीस हे पोलिसांच्या दबाव आहेत, म्हणून त्यांचा आम्ही आज या ठिकाणी पुतळा दहन करायचं हे लोकशाही मार्गाने दिला अधिकार आहे हे आम्ही आज बजावत होतो। पण काल रात्रीपासून, काल दुपारपासून पोलिसांचे दबाव सुरू आहेत। पोलीस आम्हाला सांगतात आमच्या नोकऱ्यांचा प्रश्न आहे। पोलिसांना आम्हाला हे विचारायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा या महाराष्ट्राचा अपमान झालेला चालतो का? आया बहिणींचा नारी शक्ती वंदन बिल आणतायत, आया बहिणींचा अपमान झालेला चालतो, फक्त देवाभाऊचा आणि एकनाथ शिंदेचा अपमान झालेला चालत नाहीये। पोलिसांची खरी जबाबदारी, पोलिस आमचे करदाते, आमच्या पैशातून पोलिसांचा पगार भागतोय। पोलीस हे आमचे नोकर आहेत, देवेंद्र फडणवीसचे नाही आहेत। आणि कार्यकर्ते ज्या तुम्ही बघता सगळे तरुण कार्यकर्ते आहेत, महिला आहेत, हे आज पुतळा जाण्याचा प्रयत्न करत असताना कशा रीतीने या ठिकाणी बळजबरी करतायत आणि पुतळा काढून ह्याचा प्रयत्न सुरू आहे। अजून देखील आम्हाला म्हणायचं आहे की देवाभाऊलाच फक्त मान सन्मान आहे का? शिवाजी महाराजांना मान सन्मान नाहीये का? अजून देखील वेळ गेलेली नाहीये। आम्ही उद्या बुलढाण्यामध्ये हजारोंच्या संख्येनं संजय गायकवाडला विचारण्यासाठी त्याच्या घरामध्ये तो म्हणतो घर में घुस के मारेंगे। खऱ्या अर्थाने आम्ही शिकवणार आहे घर में घुस के कसे मारतात हे पुस्तक घेऊन शिवाजी कोणाला जाणार आहे आणि त्याला जाब विचारणार आहे। देवेंद्र फडणवीस रोक सको तो रोक लो। देवेंद्र फडणवीसला आव्हान देतो आम्ही की तुम्ही आम्हाला अडवून दाखवाच। यावेळी
गोविंद पानसरे आणि शिवाजी महाराज फुले आंबेडकरांच्या सच्च्या कार्यकर्त्याशी तुम्ही पंगा घेतलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी तुमच्या डोळ्यांनी पाहिलं. आज आम्ही गृहमंत्र्यांचा पुतळा जाळणार होतो पण त्या पुतळ्याची पोलिसांना एवढी काळजी आहे की जो पुतळा ज्या जिवंत माणसाने आणला त्यांचा जीव जरी गेला तरी चालतंय अशा पद्धतीनं पोलीस ढकलत होते. तुम्हाला मागं जो बुरुज दिसतोय तिथं पण काही लोकांना ते ढकलत होते. कुणाचं डोकं जर त्या बुरुजावर आदळलं असतं आणि ते डोकं फोडून कुणाचा असता तर कोण जबाबदार? म्हणजे शिवाजी महाराजांपेक्षा पानसरेंपेक्षा ह्या महाराष्ट्रातल्या महिलांपेक्षा देवाभाऊंचा फक्त पुतळा यांना महत्वाचा आहे. म्हणजे त्या पुतळ्याची सुरक्षितता यांना जास्त महत्वाची आहे. यांना आमच्यासारखी जिवंत माणसं महत्वाची नाहीत, शिवाजी महाराज महत्वाची नाहीत. आणि या गोष्टीचा मी आज निषेध करतो, या पोलिसांचा निषेध करतो. एवढंच तुम्हाला जर ते तुमची ताकद तुमचं धैर्य दाखवायचं असेल तर त्या आमदार संजय गायकवाडला अटक करा, त्याच्यावर दखलपात्र स्वरूपाचे गुन्हे दाखल करा आणि त्याला इथं कोल्हापुरात ओढून आणा. काय तुमचा जोर आमच्यासारख्या गोरगरीब चळवळीतल्या कार्यकर्त्यांवर दाखवू नका, नाहीतर एक दिवस जनतेचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. पण आंदोलनकर्त्यांच्या 4 पट पोलीस यंत्रणा पोलिसांची माणसं इथं जमा झालेली दिसत आहेत. जेव्हा पुतळा जाळायचा प्रयत्न आंदोलनकर्ते करत होते तेव्हा आपण बघितलं की त्यांनी संपूर्ण बळाचा वापर केला. 4 जणांनी केवळ पुतळा आणला होता आणि 40 जणांनी त्याला एकत्र केलं. त्यांचं काय झालं असतं चुकून बळाचा वापर करताना? एखाद्याचं डोकं फुटलं असतं, एखाद्याला अपघात झाला असता, पण त्याची त्यांना चिंता नाही. तर जे पुतळे आणलेले आहेत त्या पुतळ्याचं रक्षण करणं आपली जबाबदारी आहे. अशा अनुषंगानं पोलीस इथे यंत्रणा काम करताना दिसतीये. 22 तारखेपासून सातत्यानं आम्ही असं म्हणतोय की तुमच्या जवळ जे बळ आहे, तुमचं जे ब्रीदवाक्य आहे, त्या ब्रीदवाक्यानुसार तुम्हाला जर काम करायचं असेल तर आमदार संजय गायकवाडांना अटक करा, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. पण ते करताना मात्र दिसत नाहीयेत. आंदोलनकर्त्यांवर मात्र बळाचा वापर करताना दिसत आहेत. कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या संदर्भात त्यांनी केलेलं जे वक्तव्य आहे त्याच्यातून किमान अशी शंका येते की त्यांच्यामध्ये यांचा हात असावा का, या अनुषंगाने तपास करण्याची गरज आहे. पण तोही तपास यंत्रणा करत नाही. आपल्या यंत्रणेचा सगळा वापर केवळ आंदोलनकर्त्यांना दबाव टाकण्यासाठी, त्यांचं आंदोलन चिरडून टाकण्यासाठी जे म्हणून करता येणं शक्य आहे ते पोलीस यंत्रणा करताना दिसते. म्हणून कोल्हापुरातल्या सर्व पोलीस यंत्रणेचा मी निषेध करते. आणि हे शासन शिवाजी महाराजांचा अपमान सहन करते, नारी शक्ती वंदनाची बात करते, पण नारींचा जो अपमान झालेला आहे, प्रत्येक स्त्रीचा जो अपमान झालाय तो अपमान हे सरकार सहन करते. पण अपमान करणारा जो आमदार संजय गायकवाड आहे तो केवळ सत्ताधारी आमदार आहे, म्हणून त्याच्यावरती कोणतीही कारवाई करत नाही. म्हणून या सरकारचा जाहीर निषेध. सावंतवाडी शहरातील फुटपाथाचं सुरू असलेलं काम हे निकृष्ट दर्जाचं अन नियमानुसार होत नाही. प्रशासकीय राजवटीत मंजूर झालेली कामं कणकवलीप्रमाणे रद्द करण्यात यावीत. तसेच अनधिकृत बांधकामाबाबत माहिती देऊनही प्रभारी मुख्याधिकारी कारवाई करत नसून संबंधितांकडून त्यांना गिफ्ट मिळालंय का, असा सवाल काँग्रेसचे नगरसेवक तौकीर शेख यांनी केलाय. येथील पादचारी मार्गाचं काम हे नियमानुसार होत नसल्याचा आरोप नगरसेवक शेख यांनी केलाय. सर्वसाधारण सभेत त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना याबाबतचे व्हिडिओ देखील पाठवले होते. मात्र आपण केलेल्या प्रश्नांना अद्याप उत्तरं मिळालेली नाहीत. पादचारी मार्गाचं काम हे नियमानुसार होत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच कणकवलीप्रमाणे सावंतवाडी नगर परिषदेत देखील प्रशासकीय राजवटीत मंजूर झालेली कामं रद्द करून निविदा पुन्हा काढण्यात यावी अशी मागणी केली आहे. दरम्यान बेनामी ठेकेदारांना कामं दिली जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. यावेळी दुसऱ्याच्या नावावर ही कामं संबंधित ठेकेदारांना दिली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच जिल्हाधिकारी पुन्हा नगर परिषदेत येतील तेव्हा नगरसेवकांनाही आमंत्रित करावं असं आवाहन केलं. तर शहरातील मुख्य रस्त्यालगत असलेल्या अनधिकृत बांधकामाबाबत मुख्याधिकारी यांचं लक्ष वेधलं होतं. मात्र प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही झालेली नाही. मुख्याधिकाऱ्यांना संबंधितांकडून कोणतं गिफ्ट मिळालंय का म्हणून कारवाई होत नाहीये का, असा सवाल नगरसेवक शेख यांनी केलाय. स्लोप मेंटेन करतो असता काय स्लोप हो स्लोप हा खंयचो स्लोप हा म्हाका दाखय. हा आता बघा मग पूर्ण होतो पुढे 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 स्लोप हा मग तो त्या वाटेक स्लोप हा होतो स्लोप बघा मग असा हो इकडे लाव इकडे टेप लाव पेटे बाहेर जोडे मग बघ हे डोक्या काढ मग
20 mm किती होता? 5 mm तरी आधी. 15 mm असा. हा 5-15 आहे. पुढे बघा ना, पुढे बघूया. इकडचं सांग, पुढचं मग सांगू नको तू. त्याचे स्लोप मेंटेन करूचा असतं. त्याच्यावर आम्ही जास्त ठेवला ना, तर पाणी अडकतं. असा विचार. तू पुढे बघ, मूग येत होता. समजला? म्हणजे ह्या तुमचं चुकीचं काम. नाही, काय नाही. हा. स्लोप आज या आता आम्ही गेलो म्हणा, बरोबर. आमचे इंजिनियर खयत आता जस्ट सकाळी ड्युटी आहे. तू त्या दिवशी माझ्या बरोबर ग्लेस केले काय? सुरुवात ना. काय पाणी मारताना तिकडे कॉन्क्रीटर बरोबर, तिकडे काय तुझे कामगार पाणी मारून त्यावेळी कॉन्क्रीट झाली होती, तुमची माणसं गेली बरोबर, पाणी मारतात. बरोबर ना. हा त्यावेळी मग आमचं माणूस दिल्यानंतर मग तुम्ही घातले पाणी मारतात. हो ना. हा म्हणजे तू त्या दिवशी काम थांबवलेलं, आमचं माणूस नाही म्हणा बरोबर. मग तू आज कसं करतोय? रात्रीचं त्यांचा येणं पॉसिबल नाही. हा आणि या दिवसाचं रात्रीचं करू नको ना, पॉसिबल नाही ना. दिवसाचं कर नाही. दिवसाचं तू या ओपन ठेवू शकतो. हा दिवसाचं तू या ओपन ठेवू शकतो, मात्र काम करू शकते ना. सुरुवात ना. हा मटेरियल टाकून जागा नाही. करणार नाही. म्हणून तू आता करतो. असं नाही. म्हणून तू आहे मटेरियल कमी टाकतेले का? मटेरियल कमी टाकतो. काही जास्त असतात. त्याची कमी झाली. कमी 30 mm चा नाही पोली. तर उत्तर प्रदेश शिवसेनाकडे पुढे बघत असता 20 mm लाव पुढे वरती घे. हा. वरती धरू नका, मध्ये धर रे. इथं झालो ते सरळ लाव, सरळ सरळ. काही लावू नको रे, खाली लाव. हा मग काय तो सांग 20 mm असा असा काय सांग. चांगल्यापैकी स्लोप मेंटेन करू पडतो गटाला. त्याचा तुम्ही मेन ह्याचा बघा ना, की त्यांना सोलून दिलं. 2023ला महिला आरक्षण विधेयक पास झालं, त्याचप्रमाणे आजच आरक्षण जाहीर करा अशी मागणी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष साक्षी वंजारी यांनी केली आहे. या मागणीचं पोस्टकार्ड पंतप्रधानांना पाठवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. महिला काँग्रेसचा 33% आरक्षण लागू करा. अन्य नंबर जी आगे बढ़ो. राहुल गांधी जी आगे बढ़ो. 33% आरक्षण लागू करो. अखिल भारतीय महिला काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष अलकाजी लांबा आणि काँग्रेस पक्षाचे नेतृत्व राहुलजी गांधी, सध्या आपण गाजत असलेला विषय, संपूर्ण देशभर गाजत असलेला विषय महिला आरक्षण. काँग्रेस पक्षाची मागणी एवढीच आहे की 2023मध्ये जे महिला आरक्षणाचं 33%चं विधेयक जे पास झालेलं आहे ते तुम्ही तात्काळ लागू करा. आज करा, आत्ता करा. आणि हा अभियान आज आम्ही जे चालू केलेलं आहे ते मालवणपासून आज आपण सुरुवात करत आहोत या अभियानाची. आणि संपूर्ण देशभरामधून 10 लाख पोस्टकार्ड सन्माननीय मोदीजींना महिला काँग्रेसतर्फे पाठवण्यात येणार आहेत. मालवण तालुक्याच्या महिला अध्यक्ष, नवनियुक्त महिला अध्यक्ष प्राची माणगावकर, शहर अध्यक्ष मिसेस जेम्स, आपण या महिला तालुका अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आज आपण मालवणपासून सुरुवात करत आहोत पोस्टकार्ड अभियान. महिला आरक्षण लागू करो. 33% महिला आरक्षण तुम्ही लागू करा आणि आता करा आणि आज करा. धन्यवाद. महामार्ग अभियंत्यांवर चिखलफेक करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्यासह अन्य 29 जणांची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. मात्र सार्वजनिक शांततेचा भंग करणं आणि शांतता भंग करण्यास इतरांना प्रवृत्त करणं या कलमाखाली पालकमंत्री राणे यांना दोषी धरून 1 महिना कारावास आणि 1 लाख रुपये दंड अशी शिक्षाही ठोठावण्यात आली. जिल्हा न्यायाधीश 1 आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश VS देशमुख यांनी हा निकाल दिलाय. दरम्यान राणे यांच्या वकिलांनी न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती घेत या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरण कामाच्या पाहणीसाठी कणकवली विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन आमदार नितेश राणे यांनी महामार्ग अभियंता प्रकाश शेडेकर यांना बोलावून घेतलं होतं. आमदारांनी बोलवल्यानं पाहणीसाठी कणकवली येथील गडनदी पुलावर दाखल झालेल्या शेडेकर यांच्या अंगावर चिखल ओतण्यात आला होता. तसंच त्यांना बांधून ठेवलं आणि त्यानंतर चिखलातून चालत नेलं होतं.
4 जुलै 2019ला ही घटना घडली होती। या प्रकरणी प्रकाश शेडेकर यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार आमदार नितेश राणे, समीर नलावडे, संजय कामतेकर, राकेश राणे, निखिल आचरेकर, अभिजित मुसळे, राजन परब, संदीप सावंत, लक्ष्मण घाडीगावकर, संदीप मेस्त्री, रवींद्र घाडीगावकर, सदानंद हळदिवे, किशोर राणे, शिवसुंदर देसाई, सचिन पारदिये, विठ्ठल देसाई, मिलिंद मेस्त्री, संदीप नलावडे, सौमेघा गांगण, राकेश परब, जावेद शेख, अजय गांगण, सुशील पारकर, उपेंद्र पारकर, सिद्धेश वालावलकर, समीर प्रभुगावकर, औदुंबर राणे, लव परब, श्यामसुंदर दळवी, संजीवनी पवार अशा एकूण 30 संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता। संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी तर सरकारी पक्षातर्फे सरकारी वकील रुपेश देसाई यांनी काम पाहिलंय। कुडाळमध्ये तब्बल 7 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आयोजित करण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण आमसभेत प्रशासकीय गलथानपणा उघडकीस आलाय। विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या सभेला उपस्थित राहणं अनिवार्य असतानाही अनेक जबाबदार अधिकाऱ्यांनी याकडे पाठ फिरवल्यानं आमदार निलेश राणे यांनी संताप व्यक्त केला। अनुपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांची त्यांनी चांगलीच कानउघडणी करत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली। तालुक्याच्या विकास कामांचा आढावा घेण्यासाठी बोलावलेल्या या आमसभेला अनेक वरिष्ठ अधिकारी सुरुवातीला गैरहजर होते। यामध्ये प्रामुख्यानं पीडब्ल्यूडी अधिकारी पिसाळ, दूरसंचार अधिकारी जानू, राष्ट्रीय महामार्ग अधिकारी रुशाली पाटील अधिकारी गैरहजर, तर कुडाळ सीईओ औंधकर हे अधिकारी सभेला सायंकाळी 4:30 नंतर हजर झाले। आमसभेला 7 वर्षांनंतर बोलवण्यात आलं होतं। अशावेळी प्रशासनातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांनी वेळेवर उपस्थित न राहणं म्हणजे जिल्ह्याच्या विकासाला खीळ घालण्यासारखंच आहे, अशा शब्दात आमदार निलेश राणेंनी अधिकाऱ्यांना सुनावलं। विशेषतः सीईओ औंधकर हे सभेला 4:30 नंतर उशिरा पोहोचल्यानं सभेच्या सुरुवातीच्या महत्त्वाच्या वेळेत होणाऱ्या चर्चेचं काय असा प्रश्नही त्यांनी उपस्थित करत या बेजबाबदारपणावर सडकून टीका केली। या महत्त्वपूर्ण बैठकीला दूरसंचार विभागाचे मुख्य अधिकारी जानू यांनी दांडी मारल्यानं आमदार निलेश राणे चांगलेच संतापले। त्यांच्या जागी उपस्थित असलेल्या प्रतिनिधीकडे विचारलेल्या प्रश्नांची समाधानकारक माहिती नसल्यानं आमदार निलेश राणेंनी संतप्त होत त्यांना तात्काळ सभागृहातून त्यांची हकालपट्टी केली। और आप 40 और कितनी बोले 15 गाँव की बात करें, कहाँ कहाँ लोकेशन बताओ मेरे को। 15 पढ़ के बताओ, मैं गिनूंगा। 15 आपने बोला ना, पढ़ के बताओ। ये गाँव से आप पढ़ के बताओ। तो फिर कैसे 15 बोला आपने? आप पब्लिक साहेब यांना आताच्या आता या सभेतून बाहेर काढा। यांना काही अधिकार नाही या सभेमध्ये राहायचा, ही पद्धत नाही। आपण एवढं लिनियंटली त्यांना विचारून सुद्धा त्यांनी फक्त ह्या सभागृहाचा त्यांनी दिशाभूल केलेली। अशा अधिकाऱ्यांवर आपण काय ऍक्शन घेणार? एक तर ते हिंदी बोलत आहे, ते ठीक आहे, चला हिंदी राष्ट्रीय भाषा असू शकते, त्यांना विषय पण कळत नाही काय बोलतोय आपण। ते साहेब आताच्या आता यांना निघायला सांगा आणि ते जे कोण आहेत जम्मू किंवा काय त्यांची एकदा सेपरेट बैठक आमच्या समोर नाही आणि त्याची तक्रारच करा, त्याला जिल्ह्यामध्ये घेऊ नका। अशी लोक आपल्या जिल्ह्यामध्ये काय गरजेचे नाही। मी आलात का नाही? डिपार्टमेंट सांभाळताना काय मेहरबानी करता का आमच्या? तुमच्या एवढ्या तक्रारी आहेत, मी इतरांसारखं काम करत नसतो, माहिती आहे ना माझ्याबद्दल। आणि कसली आरेरावी चालली तुमची, आणि हे कोणाला मीटिंगमध्ये पाठवलं तुम्ही? का पण त्याचं काय करू मी? कधी आहे लग्न तुम्ही? मग अगोदर जाऊन उभा राहिला का तू? एवढ्या तक्रारी आहेत, सोडणार नाही मी, लक्षात ठेव। कार्यक्रम करून घे, नंतर बघणार मी तुला। आणि आमच्या कोणाशी वाईट वागायचं नाही, धड वागायचं। अरे तक्रारी म्हणून सांगतो ना, माझा काय वेळ जात नाही म्हणून फोन नाही केला तुला। नीट वागायचं आमच्या लोकांची, लक्षात आलं ना? आणि हे सगळं झाल्यानंतर भेटायला येईल। आमदारांनी थेट प्रशासनाला या अनुपस्थित आणि उशिरा आलेल्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कडक कारवाई करण्याचे आदेश दिले। तसेच वर्षातून एकदा अशी आमसभा घेण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली।
आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा ग्रामीण भागात जात असतो, लोकांशी बोलत असतो, काही ठराविकच लोक आम्हाला भेटत असतात. पण अशी बरीच लोक असतात ज्यांना अधिकाऱ्यांशी थेट बोलायचं असतं, थेट त्यांचे विषय मांडायचे असतात आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला पण व्यासपीठावरून जे विषय कळतात त्याचंच रूपांतर आम्ही सभागृहात करू शकतो. त्या सभागृहामध्ये गेल्यानंतर आम्ही हे प्रश्न जास्त ताकदीने मांडू शकतो. अनेक विषयांचा उजाळा या निमित्ताने या व्यासपीठावरून झाला, या आमसभेच्या निमित्ताने झाला. अनेक वर्षांपासून जे विषय रखडत पडले होते त्यांना अर्धवटपणा आला होता, काही निधी अभावी कुठेतरी अडकले होते. असे अनेक प्रश्न आपल्याला या निमित्ताने 5 तासामध्ये आपण ऐकले असतात. ही आमसभा आणि अशा येणाऱ्या अनेक आमसभा माझा घ्यायचा मानस आहे. कारण का याच्या माध्यमातूनच आपण अनेक प्रश्न आज जागच्या जागी सोडवले. आता प्रशासन या अधिकाऱ्यांवर नेमकी काय भूमिका घेतं आणि भविष्यात अशा प्रकारची दिरंगाई टाळण्यासाठी काय उपाययोजना करतं याकडे संपूर्ण कुडाळ तालुक्यातील जनतेचं लक्ष लागून राहिलंय. वैभववाडी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात रविवारी रात्री धक्कादायक प्रकार घडलाय. उपचारासाठी आणलेल्या बालकाचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी डॉक्टरला मारहाण करत रुग्णालयात तोडफोड केल्याची घटना घडली. या प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैभववाडी येथील ग्रामीण रुग्णालयात रविवारी सायंकाळी कोकीसरे नारकरवाडी येथील 9 वर्षीय शिवांश संदीप तानवडे याला उपचारासाठी आणलं होतं. शिवांश गेल्या काही महिन्यांपासून आजारी होता. त्याच्यावर बेंगळुरू इथं उपचार सुरू होते. काही दिवसांपूर्वी त्याला गावी आणण्यात आलं होतं. रविवारी सायंकाळी प्रकृती बिघडल्यानं त्याला वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. येथील डॉक्टर वैभव मोरे यांनी त्याची तपासणी सुरू केली. मात्र तपासणीनंतर बालकाचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. मृत्यूची माहिती मिळताच नातेवाईक संतप्त झाले. शिवांचे वडील संदीप तानवडे यांनी डॉक्टर वैभव मोरे यांना मारहाण केली. तसेच रुग्णालयातील साहित्याची तोडफोड करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच त्यांच्या गावातील ग्रामस्थांनी रुग्णालयात गर्दी केली होती. त्यामुळे येथील वातावरण तणावग्रस्त बनलं होतं. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी ही माहिती पोलिसांना दिली. वैभववाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत डॉक्टरांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. त्यानंतर येथील जमावालाही शांत केलं. त्यानंतर मृत बालकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कणकवली इथं पाठवण्यात आला. या प्रकरणी वैभव मोरे यांनी सोमवारी सकाळी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनुसार संदीप तानवडे आणि त्यांच्या वडिलांविरोधात मारहाण, शिवीगाळ, सरकारी कामात अडथळा तसेच महाराष्ट्र वैद्यकीय सेवा संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक उल्हास जाधव करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना बदनाम करण्याचं षडयंत्र आरएसएस राबवत असल्याचा गंभीर आरोप उपनगराध्यक्ष सुशांत नाईक यांनी केलाय. पाहुयात ते काय म्हणाले. आज महाराष्ट्रामध्ये भोंदूबाबा बागेश्वर महाराज या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी आरएसएसच्या स्टेजवरून काही इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. तो खोटा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी खरं म्हणजे त्या ठिकाणी ह्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यामुळे सरसंघचालक मोहनजी भागवत आणि नितीनजी गडकरी होते आणि त्यांनी हा खरं म्हणजे इतिहास सांगताना त्यांना रोखलं पाहिजे होतं. पण त्यांना रोखलं गेलं नाही. तो इतिहास सांगण्यासाठी त्यांना प्रवृत्त केलं गेलं आणि त्या ठिकाणी चुकीचा इतिहास म्हणजे विकृत इतिहास, विकृतपणाचा कळस झाला आहे आणि हा विकृत इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला गेला. हा इतिहास तोडून मोडून असेच ह्या ठिकाणी आरएसएस सांगत आलेला आहे. ह्याचा खरं म्हणजे आम्ही निषेध करतो. त्याचबरोबर ह्या ठिकाणी असलेले हिंदुत्ववादी नेते असतील ते गप्प काय आहेत. ह्या जिल्ह्याचे जे नेते हिंदुत्ववादी म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरतात, ज्यांनी शिवराय हे आमचे महाराज आहेत असं या ठिकाणी वल्गना केल्या होत्या आणि त्या ठिकाणी ते फिरतात, असे नेते आता गप्प काय आहेत. त्यांनी ती आरएसएसची विचारधारा अंगीकृत केली आहे का? आरएसएस त्यांना स्क्रिप्ट देत आहे का? जसं अशा बंधुबाबांना जशी स्क्रिप्ट आरएसएस देतं त्याच पद्धतीने स्क्रिप्ट हे नितेश राणेंना पण देत आहेत आणि तीच हिंदुत्वाची स्क्रिप्ट घेऊन ते महाराष्ट्रावर फिरत आहेत आणि असा बदनाम करण्याचं एक षडयंत्र म्हणजे शिवाजी महाराजांना बदनाम करण्याचं एक षडयंत्र या ठिकाणी आरएसएस राबवत आहे, महाराष्ट्रामध्ये राबवत आहे. त्याचा खरा म्हणजे निषेध करणं खूप गरजेचं आहे. लोकांनी रस्त्यावर येऊन ह्याचा निषेध केला पाहिजे आणि खरोखरच ह्या वक्तव्यावरती पुढे असे बंधुबाबा जर आले या महाराष्ट्रामध्ये आणि शिवाजी महाराजांबद्दल अपमानकारक जर भाषा वापरली तर त्यांना रस्त्यावर फिरू न देण्याची भूमिका या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने घेतली पाहिजे.
देशभरातील गोभक्त संत समाज आणि सजग नागरिकांच्या वतीनं सुरू असलेल्या गोसन्मान आव्हान अभियान अंतर्गत भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि राज्यपाल, मुख्यमंत्री यांना महत्त्वपूर्ण निवेदन तहसील दोडामार्ग यांच्या मार्फत सादर करण्यात आलं. या निवेदनाद्वारे देशातील गोवंशाला राष्ट्रमाता, राष्ट्रीय वारसा असं संविधानिक दर्जा देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसंच केंद्र शासनानं केंद्रीय गोसेवा मंत्रालय स्थापन करून गोसंवर्धनासाठी एकसंध आणि कठोर कायदे करावेत अशी मागणीही करण्यात आली आहे. निवेदनात आत्मनिर्भर भारत संकल्पना गो आधारित नैसर्गिक शेतीशिवाय अपूर्ण असल्याचं नमूद करत गो आधारित शेतीला प्रोत्साहन देण्यावर भर देण्यात आलाय. आपलं कार्यालय सोडून ते भूमीवर समाजातल्या काही घटक जे राष्ट्रासाठी आणि समाजासाठी, धर्मासाठी तन मन धनपूर्वक काम करत आहेत, अशांची दखल घेऊन ते स्वतः आमच्या बरोबर बाहेर कार्यालयाच्या बाहेर निवेदन स्वीकारण्यासाठी आले. त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक त्यांचा आभार व्यक्त करतो. पहिल्यांदाच आम्हाला असा अनुभव आपण दिल्याबद्दल त्याचं सर्वात महत्त्वाचं. आणि या वर्षभरामध्ये आपली गोमाता जी आहे, देशी गाय, तिला गोमातेचं राष्ट्रमाता म्हणून घोषित करावी, त्याच्यावर केंद्रीय कायदा एक लागू करण्यात यावा आणि त्याची गोहत्या बंदी थांबवावी. अशा पद्धतीचं हे संपूर्ण काम जे आहे ते वर्षभरामध्ये त्याची मागणी पूर्ण करण्यासाठी सगळ्या साधू संतांनी जी जबाबदारी जी स्वीकारलेली जी आहे ती आपल्या समाजातल्या काही घटकांवर त्यांनी एक नेतृत्व थोडंसं दिलेलं आहे. ती जबाबदारी दिलेली आहे, नेतृत्वही नव्हे, ती जबाबदारी. आणि त्या जबाबदारीला सगळ्यांनी आपलंसं मानून आपण सगळेजण इथं जमलेलो आहोत. आपला दोडामार्ग तालुक्याचा प्रमुख या अभियानाचा मिलिंद मनोहर नाईक आपल्याबरोबर आहेत, विठ्ठल सावंत आणि त्याचबरोबर एक मातृशक्तीतली आपली कुमारी निकिता दयानंद शिरोडकर ही बाई, ही सगळीजणं हे वर्षभरामध्ये हे कार्यक्रम जे जे काय वरून येतील त्या सगळ्या आज्ञांचं आपण पालन इथं करणार आहोत. कुठल्याच प्रकारे गैरकृत्य होणार नाही. सगळ्या कायद्याला वगैरे धरून, सगळ्या नियमाला धरून किंवा सगळे जे काय कार्यक्रम होतील ते सगळे नियम पाळून आपण सगळे कार्यक्रम या वर्षभरामध्ये करणार आहोत. पण आज हे निवेदन देत असताना आम्हाला सगळ्यांना आनंद होत आहे की आज खरं म्हणजे साधू संतांचं काम असतं की आशीर्वाद देणं, आणि त्यामुळे हा भाग त्यांनी उचलून धरल्याबद्दल आम्ही त्यांची खरं म्हणजे आम्ही भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष कृष्णराज महाडिक मालवण दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पालकमंत्री नितेश राणे यांचं कौतुक केलंय. आज आमच्या कोकण विभाग जो पहिला विभाग आम्ही निवडला होता त्याचा शेवटचा दिवस आहे आणि अतिशय आनंद आहे सांगताना की 21 तारखेला सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते या जागेर यात्रेची सुरुवात झाली. मी ह्या संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये फिरत असताना सुद्धा अनेक सन्मान्य नेते मंडळींची भेट घेतली. त्याचबरोबर प्रामुख्याने आमचे सर्व युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना भेटले. आमचा प्रयत्न हा फक्त शासकीय जिल्हे नाही परंतु तालुका वाईज पर्यंत मी प्रत्येक युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि एकत्रित युवा शक्तीचं आणि एक जागर यात्रा म्हणून या संपूर्ण संघटन बांधणी आम्हाला करायची आहे. मला खात्री आहे ज्या पद्धतीने आजचा हा पहिला टप्पा आमचा झाला खूप यशस्वीपणे झाला असं मी म्हणेन. खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स सर्व जिल्ह्यातून आम्हाला मिळालेला आहे. आमची संपूर्ण युवा मोर्चाची टीमसुद्धा खूप ताकदीने काम करणारी आहे आणि त्या बाबतीत मला फार आनंद आणि अभिमान आहे. साहेब, आपण सिंधुदुर्ग किल्ल्यावर पण भेट दिला, काही अन्य ठिकाणी पण भेट दिली, काय सांगाल त्याबद्दल? आम्ही या संपूर्ण दौऱ्याची रचना करत असताना सुद्धा फक्त राजकीय विषय नाही तर युवकांना भावणारे प्रत्येक विषयामध्ये हात घालून त्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण मी हे वारंवार सांगत आलेलो आहे, युवा मोर्चा ह्या सर्व क्षेत्रांमध्ये काम करण्यासाठी सक्षम आहे किंवा तो व्यासपीठच त्यासाठी बनलेला आहे. आणि म्हणूनच आज आम्ही किल्ल्यावरती तर जाऊनच आलो, आम्ही राजकोटवरती पण जाऊन आलो आणि इथंसुद्धा आज ह्या गार्डनमध्ये, रॉक गार्डनमध्ये आम्ही इन्फ्लुएन्सर्स बरोबर किंवा कॉन्टेंट क्रिएटर्स बरोबर संवाद साधला. कारण ह्यांचेसुद्धा प्रश्न आहेत, ह्यांचेसुद्धा प्रश्न आम्हाला शासनापर्यंत पोचवायचे आहेत, सोडवून द्यायचे आहेत. त्यामुळे एकत्रित सर्व दृष्टीने विचार करून आम्ही या संपूर्ण दौऱ्याची रचना केली.
साहेब, कोकण आणि राणे एक वेगळं नातं आहे. विकासाच्या दृष्टीने कोकणात जो विकास झालेला आहे तो राणे साहेबांच्या माध्यमातून झाला आहे. त्यांच्यासोबत पण आपली चर्चा झाली, त्यांना आपण भेटला आहात. कसं काय विकासाचं त्यांचं विजन आहे आणि आपल्याला काय वाटतं? मी खास करून नितीश राणे साहेबांचं खरंच मनापासून आभार मानेन, कारण खूप चांगलं मार्गदर्शन एका मोठ्या भावासारखं ते मला वारंवार आजपर्यंत करत आलेले आहेत. आजसुद्धा आम्ही जेव्हा त्यांची भेट घेतली आणि कालसुद्धा आम्ही एका कार्यक्रमात एकत्र होतो, त्यामध्ये ते युवकांना इतक्या मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देतात. कारण कालच एक कार्यक्रम जो त्यांनी आयोजित केला होता त्यामध्ये जवळजवळ 50 युवकांची टीम त्या कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन करत होते आणि ते खूप मनापासून सुद्धा नितीश राणे साहेबांकडं म्हणजे आभार व्यक्त करत होते, कारण त्या व्यासपीठावरती काम करण्याची संधी युवकांना ते मोठ्या प्रमाणात देतात. त्यामुळं स्वतः ते युवा असल्यामुळं खूप युवक त्यांच्याकडे आकर्षित होतात. त्यांची काम करण्याची पद्धत अतिशय सुंदर आहे. खूप होल्ड मोठा त्यांचा आता या संपूर्ण जिल्ह्यावरती आलेला आहे आणि माझी एवढीच इच्छा आहे की त्यांच्यासारखेच काही गुण आमच्या सर्व युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये यावे, ज्या माध्यमातून आम्ही यशस्वीपणे आमचा संपूर्ण कार्यकाल पार पाडू शकतो. परत केव्हा दौरा असेल किंवा कसं नियोजन असेल काय सांगा? आमचा आता तरी पुढं पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असा दौरा होईल. हा एकदा पूर्ण दौरा संपला की आम्ही संपूर्ण युवा मोर्चाच्या पूर्ण राज्याच्या टीमला वर्षभराचे कार्यक्रम आमचे नियोजित झालेले आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये त्यांना काही ना काही असे नवीन कार्यक्रम, नवीन उपक्रम दिले जातील, ज्याच्या माध्यमातून युवा पिढी त्या युवा मोर्चाकडे आमच्या आकर्षित होईल. आणि हा संपूर्ण दौरा झाला की मग मी अनेक वेळा परत तिथून पुढं रेग्युलरली कोकण दौरे पण माझे चालूच राहतील. कोकण कसं वाटलं, सिंधुदुर्ग कसा होता, शेवटचं काय? कोकण फारच सुंदर आहे. इथले लोक फार चांगले आहेत, निसर्ग फार सुंदर आहे, जेवणसुद्धा फार छान आहे आणि एकंदरीत माझा हा अनुभव कोकणातला जो राहिलेला आहे, मला अजिबात असं नाही वाटत की मी आयुष्यभर हा अनुभव विसरू शकेन आणि त्याचं पूर्ण श्रेय ही मी माझ्या संपूर्ण युवा मोर्चाच्या टीमला देतो. मराठी वाहन चालकांनी मराठी संवाद अनिवार्य करण्यासाठी मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे. अमराठी वाहन चालकांनी मराठी संवाद अनिवार्य करण्यासाठी मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे. याबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी माहिती दिली. तसेच महाराष्ट्रात राहून धंदा करणार पण मराठी बोलणार नाही, हे महाराष्ट्रात चालणार नाही अशी भूमिकाही त्यांनी मांडली. नाही, महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सी युनियनच्या नेत्यांबरोबर आज बैठक झाली. मी बैठकीचं आमंत्रण दिलं होतं आणि आमंत्रण देताना सांगितलं होतं की जे रिक्षा चालक आहे, टॅक्सी चालक आहे, त्यांना मराठी अनिवार्य आहे, ही राज्य शासनाची भूमिका आहे आणि त्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का? तर त्यांनी प्रत्येकाने सांगितलं की ह्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत, परंतु काही त्यांच्या मागण्या होत्या. काही जे नेते मंडळी आहेत त्यांनी मराठी जुजबी म्हणजे कशा प्रकारचं मराठी तुम्हाला अपेक्षित आहे ते विचारलं. तर मी त्यांना सांगितलं की जो नियमामध्ये शब्दप्रयोग आहे की जुजबी आलं पाहिजे, म्हणजे प्रवासी मागे बसल्यानंतर त्याला कुठे जायचं आहे, काय सेवा हवी आहे, त्याला पैसे किती झाले, ह्या ज्या जुजबी गोष्टी असतात त्या रिक्षा चालकाला किंवा टॅक्सी चालकाला किंवा आता भविष्यामध्ये तर आम्ही ओला, उबेर, रॅपिडो प्रवासी ज्या गाड्या आहेत त्यांचा पण समावेश यामध्ये करणार आहोत. तर काही लोकांनी 6 महिन्याची मुदत मागितली, काही लोकांनी 1 वर्षाची मुदत मागितली, काही लोकांनी 3 महिन्याची मुदत मागितली. वेगवेगळ्या संघटना होत्या आणि वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून आता चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली. मला अभिमान ह्या गोष्टीचा आहे की परिवहन मंत्री म्हणून प्रताप सरनाईकनी ही भूमिका घेतलेली आहे की महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, तुम्हाला जर रिक्षा टॅक्सी चालवायची असेल तर तुम्हाला मराठी अनिवार्य आहे, मराठी येणं बंधनकारक आहे, जुजबी मराठी तुम्हाला यायलाच हवं. ह्या भूमिकेशी सगळ्यांनी सहमती दर्शवली. आता प्रश्न असा आहे की त्यांनी ह्याही गोष्टीशी पूर्तता करायचं सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या रिक्षा संघटनांचे काही कार्यालय आहेत त्या ठिकाणी मराठी शिकवणी घेऊ. शशांक रावांनी सांगितलं जवळजवळ आमचे काही गोरेगावचं एक आमचं कार्यालय त्या ठिकाणी 70 ते 80 एका वेळेस रिक्षा चालक बसू शकतील, टॅक्सी चालक बसू शकतील, आम्ही त्यांच्यासाठी ट्युशन्स घेऊ. काही लोकांनी सांगितलं आम्ही आमच्या कार्यालयामध्ये घेऊ, काही लोकांनी सांगितलं आम्ही हॉल त्यासाठी भाड्यानं घेऊ. म्हणजे हाजी अराफत शेख
किंवा बाकीचे जे काही हे नेते मंडळी आलेले प्रत्येकाने प्रत्येकाची भूमिका स्पष्ट केली आणि भूमिका स्पष्ट करताना त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या रोजीरोटीवर कुठेही पाय आला नाही पाहिजे, रोजीरोटी कुठेही बंद झाली नाही पाहिजे आणि त्या पद्धतीची जर तुमची भूमिका असेल तर ते आम्हाला मान्य आहे. आणि आम्हीही त्यांना सांगितलं की शेवटी हे राज्य शासन आहे, देशातलं प्रगत राज्य म्हणून परिचित आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असताना रोजगार निर्मिती हे आमचा पहिला उद्देश आहे आणि त्या माध्यमातून देशामध्ये रोजगार निर्मितीचं पहिलं राज्य करण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे ह्या कारणांमुळे तर आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणाचा रोजगार बुडणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. परंतु शेवटी तुम्ही जर असं म्हणाल की नाही आम्ही महाराष्ट्रात राहू, व्यवसाय करू, आम्ही रिक्षा चालू, आम्ही टॅक्सी चालू, परंतु आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदीमध्येच बोलणार, मराठी बोलणार नाही, हे चालणार नाही. आणि जे माझी भूमिका आहे त्या भूमिकेशी ते स्पष्टपणे सहमत होते. त्यांनी मुदत मागितलेली आहे आणि मुदत मागत असताना सुद्धा त्यांनी जबाबदारी सुद्धा घेतलेली आहे की आम्ही साहित्य परिषद म्हणजे कोकण मराठी साहित्य परिषद यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या 72 शाखांमध्ये मराठी शिकू. आमच्या मेहंदळताईंनी सांगितलेलं आहे की आमच्या मुंबई मराठी साहित्य संघातर्फे आम्ही मराठी शिकू. त्यांचं सुद्धा ज्ञान जे आहे, त्यांची सुद्धा मदत जी आहे ती घेण्याची भूमिका ह्या सर्वांनी ठरवलेली आहे. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त केलाय आणि त्यामुळे आमच्या भूमिकेशी, राज्य शासनाच्या भूमिकेशी सर्व रिक्षा टॅक्सी युनियनचे नेते तयार आहेत की आमच्या भूमिका जी योग्य आहे. त्यांनी मुदत मागितलेली आहे, परंतु शेवटी मुदत मागितलेली आहे. उद्या आमचं आता आरटीओच्या अधिकाऱ्यांची मी बैठक केली, कारण मला कळलं पाहिजे ना, शेवटी त्यांनी मुदत वाढवली. आपल्याला हे राजकीय काही घोषणा आहे आणि त्यामुळे आपण आता त्यांना म्हणजे त्यांचं समाधान करण्यासाठी त्यांना मुदत वाढ वगैरे द्यायची अशी भूमिका बिलकुल नाही. मी आता त्यांना शब्द काही दिलेला नाहीये. उद्या आरटीओच्या सगळ्या 59 आरटीओची मी बैठक बोलवलेली आहे सकाळी 10:30 वाजता आणि त्या बैठकीमध्ये ह्या बाबतीतला आम्ही निर्णय घेऊ. त्यांनी मुदतवाढ जर मागितली असेल, मी आधीच घोषणा केली होती की तुम्हाला जर शिकवणी पाहिजे असेल शिकवणी द्यायला तयार आहे, तुम्हाला जर काही स्वयंसेवी संस्थांची मदत पाहिजे असेल तर ती मदत द्यायला तयार आहोत, तुम्हाला जर मुदत पाहिजे असेल तर ती आम्ही मुदत द्यायला तयार आहोत, परंतु मुजोरी चालणार नाही. आम्ही व्यवसाय करू, धंदा करू, परंतु आम्ही मराठी बोलणार नाही. ही जर भाषा तुमची असेल तर ती भाषा परिवहन मंत्री म्हणून मी सहन करणार नाही. त्यांना त्यांची भूमिका जी आहे आता मुदतवाढ दिलेली नाही, परंतु त्यांना मी सांगितलेलं आहे की सकारात्मक आम्ही भूमिका घेऊ. फक्त उद्या आमची आरटीओच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये त्या बाबतीतला आम्ही निर्णय घेऊ आणि पुढे करू. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, मुदतवाढ ही त्यांनी मागितलेली आहे, आमची द्यायची तयारी आहे, पण फक्त आता किती वेळ द्यायचा, किती काळासाठी द्यायचा, कारण काय मग मुदतवाढ संपणार नाही. कारण आजच्याच बैठकीमध्ये कोणी 3 महिन्याची मागितलेली आहे, कोणी 6 महिन्याची मागितलेली आहे, कोणी 1 वर्षाची मागितलेली आहे. शेवटी आम्हालाही ठरवावं लागेल हो, फक्त ही राजकीय घोषणा नको. उद्या जर 3 महिने झाले, 6 महिने झाले आणि कोणी मराठी बोललाच नाही तर आम्हाला शेवटी पकडणार सर्वसामान्य जनता हे आम्हाला. परंतु माझं आपल्या माध्यमातून जनतेला सुद्धा आव्हान आहे आणि त्यांनी सुद्धा तीच भूमिका मांडली. जर ड्रायव्हर आणि म्हणजे टॅक्सी ड्रायव्हर किंवा रिक्षा ड्रायव्हर हा हिंदी आहे, हिंदी भाषिकच आहे असं समजून प्रवाशांनी सुद्धा त्यांच्याबरोबर हिंदीमध्ये संवाद साधणं योग्य नाही. जबाबदारी प्रवाशांची सुद्धा आहे. प्रवाशांनी सुद्धा त्यांच्याबरोबर मराठीमध्ये संवाद जर साधला तर 70% काम इकडेच आमचं संपेल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. चिखलफेक प्रकरणी मंत्री नितेश राणेंना एकाच वेळी दिलासा, धक्का. डॉक्टर मारहाण रुग्णालय तोडफोड प्रकरणी गुन्हे दाखल. आणि आमदार निलेश राणेंचा आमसभेत संताप. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.